हॅलो गाइस, तर आपण जाऊया. इथे भजन होत आहे मस्त पैकी. चला आता मी तुम्हाला दाखवते. So hey you guys, it's Pranchal and welcome back to my channel. So तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी हा रात्री व्लॉग का स्टार्ट केला आहे. सो आमच्या इथे एक आहे सप्ताह, तर उद्या त्याचा लास्ट डे आहे, म्हणजे काल्याचे कीर्तन असं आम्ही बोलतो. सो त्याचा खूप मोठा प्रोग्राम असतो, म्हणजे जेवण वगैरे असतं, छान तयारी करतो आम्ही, आणि प्लस जेवण वगैरे पण. नमस्कार. आणि आता जेवणाची वगैरे पण तयारी चालू आहे आतमध्ये, आणि एक साईडला म्हणजे भजन वगैरे चालेल. सगळी तयारी मी तुम्हाला दाखवते, खूप मस्त मज्जा येते. इथे रांगोळी वगैरे काढत आहेत, आणि साईडला तिकडे भजन चाललं आहे, आणि एका साईडला चालू आहे जेवणाची तयारी. सो आता मी फटाफट तुम्हाला सगळी तयारी दाखवते, रांगोळीची आणि जेवणाची तयारी. म्हणजे माझी मम्मी, आम्ही पूर्ण फॅमिली आलो आहे इथे, आम्ही दरवर्षी येतो. सो मी तुम्हाला एक एक सगळी तयारी दाखवते. ही मला सबस्क्राईब करते आणि माझी व्हिडिओज पण बघ. तुझं नाव? चैताली. चैताली, थँक्यू. सो इथे सर्व महिला वेळात वेळ काढून इथे मस्त बटाटे कापतात, कांदे कापतात, सर्व जण मस्त एकजुटीने मदत करतात, आणि ह्या साईडला मस्त भजन वगैरे चालू आहे. खरंच खूप छान वाटतं. तू काय करतेस? मी बोर होते, मी अशी टाइमपास करते. चल मग माझ्यासोबत यूट्यूब चॅनल बनव.
सो चहा पीत पीत मी चालली आता घरी. रात्रीचे 1:30 वाजलेत. आता आम्ही पॅकअप करतोय कारण की खूप थकलोय. आता भेटूय डायरेक्ट उद्या. यू गाईज गुड मॉर्निंग. आणि आता मी मस्त रेडी वगैरे होते. नॉर्मल बेसिकचा रेड कुर्ता घातलाय कारण की तिकडे जाऊन मस्तपैकी पंगतीमध्ये बसायचंय. सो त्याच्यामध्ये कम्फर्टेबल वेअर केलं तर जास्त मला छान मस्त पोटभर जेवता येईल. सो आता मी जाते तिकडे, तुम्हाला सगळं दाखवते, मंडप वगैरे किती पब्लिक असते सगळं तुम्हाला दाखवेल. म्हणजे प्रयत्न तर करेल दाखवायचा. यस बघूया चला. सो इथे हरिनाम सप्ताहाचा असा मंडप असतो आणि असे पद्धतशीर इथे सगळ्या लेडीजच्या जेंट्सच्या अशा पंक्ती लागतात. सगळे आयोजक इथे प्रत्येकाला छान मस्त जेवण वाढतात. सो आता मी तुम्हाला दाखवते की जेवणामध्ये काय काय आहे. सर्वात पहिले ही पत्रावळी देतात, त्यात प्रसाद आहे लहानचा. नंतर त्यानंतर मस्त हा भात आणि डाळ. त्याच्यानंतर बुंदी असते आणि माझ्या सगळ्यात फेवरेट म्हणजे शाक भाजी. सो आता मस्त आपण जेवून घेऊ. जस्ट घरी आली आहे आणि खूप मस्त मस्त एकदम खूप प्रसन्न वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना खूप प्रश्न पडला असेल की काय आहे, म्हणजे जे महाराष्ट्रीय लोक आहेत त्यांना एवढा नसेल प्रश्न पडला आहे की त्यांना युजली माहितीच आहे, पण जे नॉन महाराष्ट्रीयन आहे त्यांना खूप प्रश्न पडला असेल. तर हे सप्ताह असतो, हरिनाम सप्ताह 7 दिवसांचा असतो आणि त्याचा लास्टचा जो दिवस असतो त्यामध्ये खूप मोठा भंडारा असतो, म्हणजे जेवण वगैरे असतं सगळ्या भाविकांसाठी. आणि जे 7 दिवस असतात ते वेगवेगळं कीर्तन होतं, वेगवेगळ्या महाराजांचे छान गोष्टी असतात देवाच्या, आणि खूप सारे भाविक तिथे मन लावून त्या गोष्टी ऐकायला, म्हणजे कीर्तन ऐकायला येतात खूप लांबून लांबून. सो आम्ही म्हणजे माझे आई वडील सगळे आमचं पूर्ण घर देवाधर्माचं खूप करतात. सो मलाही लहानपणापासून खूप आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची. सो आम्ही रात्रीसुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे की सगळं प्रिपरेशन चालू होतं आणि आजही आम्ही गेलो होतो तिकडे. सिन्स होप यू लाईक दिस व्हिडिओ, डू लाईक शेअर कॉमेंट. आणि तुम्हीही असं काही एक्सपिरियन्स केला असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करा, किंवा तुम्हीही असे मस्तपैकी कीर्तन वगैरे ऐकायला जात असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. So see you in the next video. Toparan, bye.